रस्त्यावर, शेतात, घरात, डोळ्यात सगळीकडेच पाणी. मायबाप सरकार तुम्ही सांगा आम्ही जगायचं कसं. काही मागितलं तुमच्याकडे तर आमच्यावरच खेकसता तुम्हीच सांगा सरकार आम्ही तुमच्याकडे काही मागायचं कसं. हेलिकॉप्टर मधून पाहणी करणाऱ्यांकडे आम्ही आमचं दुःख मांडायचं कसं. आधीच शेतात नदी आली हो, त्यात आणि डोळ्यातलं पाणी सांडायचं कसं. शेतातली मातीच गेली वाहून, येत्या काळात तरी शेतात आमच्या पिकायचं कसं. शेतातली मातीच गेली वाहून, येत्या काळात तरी शेतात आमच्या पिकायचं कसं. शाळा सुद्धा पाण्यात गेली, पोरांनी शाळेत जायचं कसं आणि गेलीच तर शिकायचं कसं. घरात पाणी शिरलंय कमरे एवढं, आम्ही सांगा घरात राहायचं कसं. घरात पाणी शिरलंय कमरे एवढं, आम्ही सांगा घरात राहायचं कसं. संसार अख्खा वाहून जातोय, आम्ही जितेपणी हे पाहायचं कसं. पै पै साठवून शिवलेले कपडे, धान्य, पोरांची पुस्तकं, बायकोची कुंकवाची डबी, काही उरलं नाही. पै पै साठवून शिवलेले कपडे, धान्य, पोरांची पुस्तकं, बायकोची कुंकवाची डबी, काही उरलं नाही. आणि एवढं नेऊन सुद्धा गंगामाईला हे सार पुरलं नाही. शेतात आली गंगामाई, सोयाबीन, कापूस, सूर्यफूल सार काही वाहून नेलंय. अधिकाऱ्यांचं एक पथक आलं बरं का आणि आसवं आमची पाहून गेलंय. जे काही थोडंफार उरलंय शेतात ते भिजलंय, सडलंय किंवा कुजून गेलंय. जे काही थोडंफार उरलंय शेतात ते भिजलंय, सडलंय किंवा कुजून गेलंय. दुःख, अश्रू आणि वेदना जणू काही आमच्या पाचवीलाच कोणीतरी पुजून गेलंय. रस्त्यावर, शेतात, घरात, डोळ्यात सगळीकडे पाणी. मायबाप सरकार तुम्ही सांगा आम्ही जगायचं कसं. आणि काही मागितलं तुमच्याकडे तर आमच्यावर खेकसता तुम्ही सांगा तुमच्याकडे आम्ही काही मागायचं कसं.